दर्पणकार बाल शास्त्री जांभेकर इनकी जयंती दिन निमित्त पत्रकार दिन व पत्रकारों के सत्कार कार्यक्रम का आयोजन 6 जनवरी को श्यामा प्रसाद मुखर्जी वाचनालय में किया गया। कार्यक्रम में उद्घाटक के तौर पर जिला माहिती अधिकारी रवि गीते, अध्यक्ष के तौर पर उप विभागीय पुलिस अधिकारी प्रहलाद गिरी, प्रमुख मार्गदर्शक सत्कार मूर्ति, संपादक यशवंत दाछेवार इनकी प्रमुख उपस्थिति होकर रमजान अली, डॉक्टर अमोल पोद्दार, अयुब भाई कच्छी साथ ही अन्य मान्यवर भी इस वक्त मौजूद रहे। उपस्थित मान्यवरों का पुष्पगुच्छ देकर स्वागत किया गया। स्वागत समारोह बाद पत्रकार बांधव और ज्येष्ठ नागरिकों के स्वागत समारोह की शुरुआत हुई। मान्यवरों के हाथों पत्रकार व ज्येष्ठ नागरिकों का शॉल, श्रीफल, पुष्पगुच्छ व स्मृति चिन्ह देकर सत्कार किया गया। सत्कार समारोह बाद उपस्थितों ने पत्रकार दिन पर मार्गदर्शन करते हुए अपने विचार व्यक्त किए। कार्यक्रम में प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बांधव और परिसर के लोग बड़ी तादाद में मौजूद रहे। या बाबीवर चर्चा करण्याचा, आत्मचिंतन करण्याचा व त्याची बोध घेण्याचा आजचा हा दिवस आहे। सुमारे 200 वर्षापूर्वी 200 पेक्षा जास्त 1812 त्या काळात दर्पणकार आचार्य जांभेकरांनी मराठी वृत्तपत्र सुरू केलं आणि मला सांगायला कोण पत्रकार म्हणून ते शास्त्रज्ञ म्हणून त्या 1918 या पत्रकारांपासून सुद्धा आपल्याकडे बरेच लोक शिक्षण घेत नाही, पण 1918 सुरुवातीचा काळ, त्या काळामध्ये त्यांनी अनेक मॅथमॅटिक्सच्या मोठे मोठे प्रॉब्लेम्सचे मराठीमध्ये भाषांतरून पुस्तक लिहिले होते। ते फक्त प्रॉब्लेम्स नाही, ती विद्यापीठाचे उपक्रमांची पुस्तकं इंग्रजीतून वाचायला लागायची, मराठीत सुद्धा त्यांनी उघडून इतका ज्ञानी, इतका प्रचंड विद्वान माणूस या माणसानं आपल्याला मराठी पत्रकारिते विषय दिले होते। म्हणून त्यांना जेव्हा आपण आठवण करतो बाळशास्त्री जांभेकर, त्यावेळेस अयुभाई पेक्षा मला की त्यांचा आपण आदर्श घेतला जायचा। आता केवळ आदर्श घेऊन चालणार नाही, तर त्यांनी कशी पत्रकारिता केली, त्यांनी कसा अभ्यास केला, त्यांनी काय चिंतन केलं, त्यांनी काय मनन केलं, हे आश्वासन करण्याची जास्त गरज आहे। पत्रकारिता म्हणजे काय हा प्रश्न 1 वर्ष 2 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष आपण जेव्हा जीवन आपल्यांनी त्याचा प्रश्न आणि त्या प्रश्नाचा उत्तर शोधून बघतो तर मिटणार नाही, कारण तो पत्रकार जो आहे बातमी देणारा मुळांवर हा कलाकार असतो आणि जनतेच्या स्वागत केलेलं आहे, भरभरून त्यांची स्तुती केलेली आहे।